1991 साली आपल्याकडे पहिल्यांदा एक असा अर्थसंकल्प सादर झाला की ज्याच्यामुळे या देशाच्या अर्थविचारानं कूस बदलली. आज त्या घटनेला 30 वर्ष होत आहेत आणि या 30 वर्षानंतर एक ग्लोबलाइज्ड भारत आपल्या समोर येतोय की ज्याच्यातला लोकल कंटेंट ग्लोबल स्टँडर्डचा आहे. आणि ती जी पिढी आहे 1990च्या नंतर किंवा त्याच्या आसपास जन्माला आलेली, ते आपल्या आई वडिलांसारखे अंथरूण पाहून पाय पसरत नाहीत, तर आपल्या पायाप्रमाणे अंथरुणाची साईज निर्माण करतात. आय थिंक हर्षवर्धन रिप्रेझेंट्स दॅट जनरेशन which first finds the sky they want to fly and then they look out for the wings. त्याच्या बोलण्यामध्ये आता एक अनलिमिटेड हा शब्द आला. हा अनलिमिटेड शब्दच ग्लोबल किड्स असण्याचं एक प्रतीक आहे. प्रश्नोत्तराला सुरुवात करताना हर्षवर्धन पहिला प्रश्न की येस सर, हाऊ डिड यू रिफ्यूज द मॉडेलिंग ऑफर्स टू एंटर इन टू दिस फील्ड? सर आल्या होत्या काही, खोटं नाही बोलत. आमचे वडील नाही म्हणले पण आम्हाला. पुण्यातला आहेस म्हणून हा प्रश्न विचारतो. पुण्यामध्ये जेव्हा एका प्रसिद्ध दूध ब्रँडनी आपलं दूध प्लॅस्टिकच्या पिशवीत प्रथम 70च्या दशकात विकायला सुरुवात केली, तेव्हा त्यांना लोकांनी असं सांगितलं की त्याला भोग पाडा, दूध पातेल्यात द्या आणि पिशवी घेऊन जा आणि 4 आणे कमी करा. त्या पुण्यामध्ये 6,000 ते 50,000 इतक्या प्रचंड मोठ्या रकमेची चप्पल लोक विकत घेतात. सर आता मला वाटतं की प्रत्येक देशात, प्रत्येक सिटीमध्ये प्रत्येक गटातली लोक असतात. आता पुण्यामध्ये तुम्ही म्हणलात ना, तर माझ्याकडून मी शॉप ओपन केल्याच्या दुसऱ्या दिवशी आमचा ना ब्रँड होता ना आमचं काही नाव होतं. तेव्हा आमच्याकडून 8,000 रुपयाची चप्पल विकत घेतली होती सर. म्हणजे तुम्हाला सांगायचं तर मी पण सरप्राईज झालो होतो. मी आमच्या स्टाफला म्हणलं होतं की यार ही छान जरा डिस्प्लेला ठेवा, ह्याच्यामुळे लोक येतील, ही चप्पल बघायला लोक येतील आणि नॉर्मल काळी आणि ब्राऊन लोक चपला घेऊन जातील. पण तसं नाही झालं. मुळात कोल्हापूर ओळखलं जातं ते 3 गोष्टींसाठी. एक तांबडा पांढरा रस्सा, दुसरं कुस्ती आणि तिसरं चपला. पहिल्या 2 गोष्टी अजून बऱ्यापैकी टिकून आहेत. कुस्ती आता मॅटवर आल्यामुळे ती जास्त आपल्याला जाळून दिसते, बरोबर. परंतु तिसरी जी होती ओळख ती होती कोल्हापुरी चपलेची. गेल्या काही दशकांमध्ये त्या कोल्हापुरी चपलेचं महत्त्वच गेलं आणि इतर अनेक ब्रँड्स त्याच्या कित्येक पुढे गेले. मला आठवतंय मी कित्येक स्टोरीज केल्या होत्या की जे कोल्हापूर चप्पल बनवणारे कामगार होते ते कसे देशोधडीला लागले, तो व्यापार कसा बुडाला. वाय कोल्हापुरी चप्पल वेंट आउट ऑफ फॅशन? आपल्यामुळे सर. आपण ती घातलीच नाही. आपण स्केचर्स आणि नायकेकडे गेलो. आपण इनफॅक्ट मॅन्युफॅक्चरर्सची यात चूक म्हणजे आपण कधी इव्हॉल्वच झालो नाही. कोल्हापुरी चप्पल ही गेले 500 वर्ष सेम आहे सर. आजच्या जमान्यात तुम्ही मला सांगा, स्केचर्स घालतो आपण, स्पोर्ट्स शूज, सगळे वर्कआउट करताना त्याच्यावर लिटरली हवेवर चालल्यासारखं वाटतं. आणि कोल्हापुरी चप्पलमध्ये सॉरी टू से पण दगडावर चालल्यासारखं वाटतं, त्यात काही डाऊट नाही आहे. तर ते कोणी बदल घडवला नाही त्यात, त्यामुळे ती आपल्या देशाच्या बाहेर गेली नाही. नाहीतर माझ्या मते कोल्हापुरीच्या लुक अँड फीलमध्ये ही पोटेन्शियल आहे की ती जगभर लोक नक्की घालतील सर. ग्रीसमध्ये नाही का रोमन सँडल्स घातले. रोमन सँडल्स आज सगळे सेलिब्रिटीज घालून फिरतात, 1-1 लाख रुपयाला विकत घेतात. पण मग हे बदल घडवताना, पायताणाचे बदल घडवताना पाऊल चुकीचं पडणार नाही याची काळजी कशी घेतली? सर पाऊल ज्याला चुकीचं पाडायचं असतं त्याला पायताणाची गरजच नसते. अर्थात हा व्यवसाय चालू केल्यानंतर अनेक भुवया वर गेल्या असतील,
खूप आणि त्या भुव्यावर जाण्यामागे आपलं आडनाव आहे याची तुम्हाला जाणीव असेल की पटवर्धनांच्या घरातला मुलगा चांबड्याचा व्यवसाय करू लागला. हाऊ डिड यू हँडल दिस? सर हँडल करायला मला प्रॅक्टिकली सांगतो, लोक काय म्हणतात त्याचा फरक पडत नाही. जोपर्यंत आय एम ओके, म्हणजे मला जोपर्यंत वाटते की मी बरोबर पावलाने चाललोय आणि काही चुकीचं करत नाहीये, तोपर्यंत मी ती गोष्ट 100% ट्राय करणार. त्यामुळे मी पहिल्यांदा पण जेव्हा करायला घेतलं तेव्हा म्हणलं हे ट्राय करून बघू ना काय होणार आहे. 2-4 वर्ष ट्राय करून बघू, फार तर काय 2-4 वर्ष वाया जातील, त्यांनी काहीतरी आपण शिकू. त्यामुळे ही, आणि तुम्ही म्हणताय ते एकदम करेक्ट आहे. प्रत्येक माणूस मला हे म्हणला की अरे तू पटवर्धन आहे, चामड्याशी कसा धंदा करतोयस रे. पण म्हणलं म्हणजे आता आडनावालाच आपण लावून जर का कामं करायला लागलो तर मग तेंडुलकर क्रिकेट खेळले असते का? क्या बात आहे. आपल्याकडे काय होतं, रॉ मटेरियल इथून जातं आणि फिनिश प्रॉडक्टच्या स्टेजपर्यंत आम्ही जातो. आय हॅव सीन मेनी टॅनरीज इन कानपूर, कलकत्ता and Chennai. I've set up leather clusters myself. परंतु त्याच्यावर शेवटचा ठप्पा मात्र इटलीचा किंवा फ्रान्सचा लागतो. अशा प्रकारच्या इंडस्ट्रीचं हे स्ट्रक्चर असताना हाऊ वुड यू टेक अप द इंटरनॅशनल चॅलेंजेस? सर सगळ्यात मोठी आपण भारतीयांनी चूक काय केली, आपण आपल्या स्वतःला लो प्राइस्ड प्रोडक्ट असं ब्रँड केलंय. ब्रँड ह्यानी बनत नसतो. ब्रँड बनत असतो तुम्ही तुमची जेव्हा व्हॅल्यू दाखवता, जेव्हा ठामपणे म्हणता हा 50,000 रुपयाचा शूज आहे, ती मी क्वालिटी देतोय तुम्हाला, तुम्ही 50,000 रुपये भरा आणि हा शूज घेऊन जा. वाह. तेव्हा मला वाटते ब्रँड बनायला लागतो. इंडियन टॅनरीज, तुम्ही लेदर फेजला समजा गेला असाल तर आपल्या कुठे कोपऱ्यात स्टॉल असतात 4, इटलीचे स्टॉल असणार इथे 50, सगळ्यांनी प्राइजेस अपफ्रंट लावलेल्या असतात. म्हणजे काही वाटेल त्या प्राइजेस असतात आणि त्या खूप महाग लेदर्स विकतात. पण लोकांना काय वाटतं, क्वालिटी इज इक्विव्हॅलंट टू प्राइस. आपण जेव्हा 100 रुपये स्क्वेअर फूटचं लेदर विकतो आणि इटली जेव्हा 350 रुपये स्क्वेअर फूटचं लेदर विकते, तेव्हा लोक म्हणतात अरे इसमें कुछ बात है, हे म्हणजे काही बनवतात. तर माझ्या मते आपण ब्रँडिंगमध्ये चुकतोय. आपलं लेदर चांगलं आहे का तर उत्कृष्ट आहे. वी आर वन ऑफ द वर्ल्ड लीडिंग एक्सपोर्टर्स ऑफ लेदर, पण आपलं ब्रँडिंग चुकतंय. आणखीन एक त्याच्यात समस्या त्या काळात मला आढळली होती. टेक्स्टाईल क्लस्टर, लेदर क्लस्टर काढताना, येस सर. आणि ती म्हणजे कारागिरांचं प्रशिक्षण. त्याच्यावर या तिन्ही गावामधल्या कोणी फार पैसे खर्च केले, वेळ खर्च केला असं आम्हाला दिसलं नाही. आणि ज्या प्रकारचे एक्सक्लुझिव्ह प्रोडक्ट्स लेदर फुटवेअरचे तुम्ही बनवताय त्याच्यामध्ये त्यांचं ट्रेनिंग हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. हाऊ डिड यू हँडल दिस? तर आपल्याकडे झालंय काय की कारागिरांना तेवढा इम्पॉर्टन्सच देत नाही. इटलीमध्ये तुम्ही कारागीर बघितलात ना तर छान एप्रन घालून दुकानात बसलेला असतो. आपल्या इथे त्याला फाटके तुटके शर्ट घालून फॅक्टरीत कुठे ते तेल लागलेला शर्ट आहे त्याला बसवलेला असतो. मग त्याला कामाची लाज नाही वाटणार तर काय वाटणार? मेन ह्या कामाच्या लाजेवरून तो हे सगळी सायकल सुरू झाली आहे. कारागीर इज नॉट प्राऊड ऑफ हिज वर्क आणि ते प्रोडक्ट्समध्ये पण दिसायला लागतं. जेव्हा तुम्ही चप्पल स्वस्तात विकायला जाता तेव्हा तुम्ही कारागिराला चेपता. आम्ही तसलं काही करायला जात नाही. आम्ही कारागिराला व्यवस्थित पैसे देतो. इनफॅक्ट आपला ॲव्हरेज कारागीर हा 25,000 रुपये कमवतो. वाह. सो त्यांना ती रिस्पेक्ट असते, त्यांना युनिफॉर्म असतो, त्यांना ID कार्ड असतं. सो ऑटोमॅटिकली ती चप्पल महाग बनते, ती जाऊ दे, पण आम्ही ती महाग विकू पण शकतो त्यामुळे. आणि तिथे त्यांना तो एक्स्ट्रा रिस्पेक्ट मिळतो. आम्ही त्यांना सोशल मीडियावर इंटरव्ह्यू घेतो त्यांचे, असलं सगळं करतो. पहिली चप्पल बनवण्यापासून ते आतापर्यंतच्या प्रवासात काही गोष्टी बरोबर आल्या, तशा काही चुकल्या देखील असतील. व्हॉट डिड यू लर्न फ्रॉम युअर मिस्टेक्स? सर तेव्हा म्हणजे रोज वेगळंच शिकायला मिळत होतं. कारण कोल्हापुरी चप्पलला
आपण जेव्हा मॉडिफाय करायला जातो तेव्हा सॉरी टू से पण पहिल्यांदा कोल्हापुरी लोकांना हँडल करायला लागतं. आणि तेव्हा मी पण ते खूप पुणेकर समजायचा लोकांना हँडल करण्यापेक्षा कठीण आहे. खूप जास्ती सर. मग आता ती कॉम्पिटिशन आपण लावू शकतो. पण कोल्हापुरीचे कारागीर मलाच सांगायचे, दादा हे असं होत नसतं, हे नाही बनवणार आम्ही, हे तुम्ही एक काम करा पुढच्या आठवड्यात या तेव्हा बनवू. म्हणजे मला असं वाटायचं की चप्पल मला विकायची आहे का तुम्हाला विकायची आहे. त्यामुळे रोज त्यात एक वेगळी शिकायची सायकल होती. आता पहिली चप्पल मी आणि माझ्या मित्रांनी स्वतःहून बनवली. मी एका मित्राच्या गॅरेजमध्ये त्याला अगदी त्या टाचण्या लावून बघणं की किती त्याच्या लेदर सॉफ्ट आहे, खालती ग्रीप कशी बसवू शकतो, किंवा मेमरी फोम. तेव्हा चायनातून एक मेमरी फोम मी तुकडा एक इम्पोर्ट केला होता, तर तो पहिल्या चप्पलमध्ये टाकला होता. तर हे सगळे इट वॉज अ पार्ट ऑफ लर्निंग. मग शिकलो इम्पोर्ट कसं करायचं, मग शिकलो ग्रीप कशी लावायची. सो रोज शिकत गेलो. हाऊ डू यू मेंटेन क्वालिटी? सर क्वालिटीचे आमच्याकडे खूप स्ट्रिक्ट स्टँडर्ड आहेत. म्हणजे आमच्या इथे लेदरवर स्क्रॅच पडलेली एक कोल्हापुरी चप्पल ही आम्ही रिजेक्ट करतो. आता तुम्ही नॉर्मल कुठल्याही रिटेलरकडे जावा, तुम्हाला असे स्क्रॅचेस थोडेफार होल बिल असे दिसतात. तर तो एक्सेलन्स हा चपलेत कधी येतो, जेव्हा माणसाच्या मनात एक्सेलन्स असतो. वा, तो एक्सेलन्स आमच्या प्रोडक्टमध्ये आणण्यात पहिले आम्ही स्टाफमध्ये आणायचा प्रयत्न करतो, मग तो प्रोडक्टमध्ये ऑटोमॅटिकली उतरतो. आपल्याकडे अलीकडच्या काळामध्ये स्टार्टअप इंडियाचा खूप मोठ्या प्रमाणावर बोलबाला झाला, परंतु प्रत्यक्षात जमिनीवर त्या स्टार्टअप इंडियाचं काय रूप आहे? खरोखरच एखाद्या तरुण मुलाला व्यवसाय चालू करायचा असेल तर त्याला पोषक असं वातावरण आहे का? व्हॉट्स युअर टेक ऑन स्टार्टअप इंडिया? सर मी जेव्हा चालू केला तेव्हा जे स्टार्टअप इंडिया येत होतं, त्यामुळे आणि ते खूप अजून नेसेंट स्टेजला होतं, म्हणजे मॅक्रो लेवलला होतं. म्हणजे त्याच्या ॲड्स बीड्स चालल्या होत्या खूप, पण मायक्रो लेवलला ते खूप तेव्हा बघायला मिळालं नाही. कारण आय वॉज जस्ट स्टार्टिंग आउट. 2015ला आय वॉज जस्ट स्टार्टिंग आउट, आणि तेव्हा जे स्टार्टअप इंडिया असं येत होतं, पण त्यांनी मला ॲज सच काही मदत झाली नाही, कारण तोपर्यंत ते रोल आउटच झालं नव्हतं. मग बँकेकडे गेलो होते, आपली कुठली ती एक स्कीम होती 5% लोन मिळणार वगैरे, तर ते मला म्हणलं हे असं काय होत नसतं. मी म्हणलं अहो मोदीजींनी सांगितले असं होणार. ते म्हणले हां पण त्याला वेळ लागेल, आत्ता तुम्हाला नक्की नाही मिळणार आहे. प्रेक्षको, 1000 पावलांचा प्रवास टाकायचा असेल तर पहिलं पाऊल कुठेतरी टाकावं लागतं, आणि ते पहिलं पाऊलच नेहमी अतिशय कठीण असतं. परंतु अडखळणाऱ्या पहिल्या पावलातूनच ज्यांनी दमदार अशी पावलं टाकायला सुरुवात केली, तसा हा खऱ्या अर्थानं 1990च्या दशकानंतरच्या कूस बदललेल्या ग्लोबलाइज भारताचा हा एक तरुण आहे, जो व्यवसायाची पारंपरिक चौकट आडनावाच्या पलीकडे जाऊन त्या व्यवसायाच्या पोटेन्शियल सकट स्वीकारतो. लिमिटेड जगण्यापेक्षा अनलिमिटेड जगणं, आणि अनलिमिटेड जगता जगता अनलिमिटेड वाटत जाणं, हा ज्याचा स्वभाव धर्म आहे, तोच खऱ्या अर्थाने हर्षवर्धन पटवर्धन असतो. इट वॉज वंडरफुल नोईंग. थँक्यू सो मच सर.